नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुषार तोडकर, विज्ञान शिक्षक चैतन्य विद्यालय नीरा नरसीपुर. तर आजपासून आपण काय बघणार आहोत? स्टँडर्ड 9 पेपर फर्स्ट टॉपिक नंबर 4 मेजरमेंट ऑफ मॅटर. इथे लक्षात याचे वेगवेगळे पार्ट आपण बघणार आहोत. प्रत्येक पार्टमध्ये वेगवेगळे पॉईंट आपण घेणार आहोत. तर बघा टॉपिकमध्ये काय काय बघायचं आपल्याला. लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन, ॲटम, शेप, मास बॅलन्सी, मॉलिक्युलर मास अँड मोल कन्सेप्ट अँड रॅडिकल्स हे महत्त्वाचे पॉईंट बघायचे आहेत. त्याच्या आधी तुम्हाला काही व्हिडिओच्या लिंक मी पाठवलेल्या होत्या, म्हणजे स्ट्रक्चर ऑफ ॲटम, ॲटॉमिक मास, हे लक्षात, ॲटॉमिक मास नंबर, आयसोटोप, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, देन ॲटॉमिक स्ट्रक्चर ऑफ फर्स्ट 20 एलिमेंट. हे जर तुम्ही व्यवस्थित समजलं असेल, हे तुम्ही बघितलं असेल, तर तुम्हाला हा टॉपिक समजायला काहीच अवघड जाणार नाही आहे. लक्षात राहू देत. त्याच्या आधी थोडं बेसिक बघायचं आहे. बघा, व्हॉट इज द डाल्टन्स ॲटॉमिक थेरी, देन व्हॉट आर द कंपाऊंड्स फॉर्म अँड व्हॉट आर द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ कॉमन साल्ट्स लाईक लाईम, वॉटर, लाईमस्टोन. लक्ष राहू देत. एक एक बघूयात. व्हॉट इज डाल्टन्स ॲटॉमिक थेरी. बघा, जॉन डाल्टन्स ॲटॉमिक थेरी. तर त्यानं काय सांगितलं जॉन डाल्टनमध्ये, आपण स्टँडर्ड 8मध्ये हे खूप डिटेलमध्ये बघितलेलं आहे. इथे लक्षात, जर तुमच्याकडे बुक्स असतील तर तुम्ही ते वाचू शकता. बघा, ऑल मॅटर इज कंपोज्ड ऑफ स्मॉल पार्टिकल्स कॉल्ड ॲटम्स. डाल्टन काय सांगितलं की सगळे मॅटर कशापासून बनलेले आहेत? स्मॉल पार्टिकल, छोट्या छोट्या कणांपासून बनलेलं आहे, आणि ह्यांनाच काय म्हणलेलं आहे? ॲटम्स असं म्हणलेलं आहे. त्यानंतर ऑल ॲटम्स ऑफ अ गिव्हन एलिमेंट आर अलाइक. जर एखादा इलिमेंट दिला असेल, शिकलो आपण, इलिमेंट इज अ प्युअर फॉर्म ऑफ सबस्टन्सेस. ऑल द पार्टिकल्स प्रेझेंट इन द इलिमेंट्स आर आयडेंटिकल. म्हणजे काय? एकसारखे असतात. तेच आहे ऑल ॲटम्स ऑफ इलिमेंट्स आर लाईक. इलिमेंटचे सगळे इलिमेंटमध्ये जे सगळे ॲटम असतात ते कसे असतात? एकसारखे असतात. कंपाऊंड्स आर फॉर्म बाय डिफरंट ॲटम्स कंबाईन इन अ फिक्स प्रपोर्शन. काय होतात? वेन 2 or more elements combines together in a definite proportion, then compound फॉर्म. लक्षात राहू दे, 2 किंवा 2पेक्षा जास्त एलिमेंट जर एकत्र आले आणि त्यानंतरच काय तयार होतात? कंपाऊंड तयार होतात. केमिकल रिॲक्शन इन्व्हॉल्व्स द रिअरेंजमेंट ऑफ ॲटम. केमिकली रिॲक्शनमध्ये बाहेरचं काही येत नाही. हे कोणी सांगितलं? जॉन डाल्टनने. काय होतं? फक्त जे प्रोडक्टमध्ये जे ॲटम असतात ते कुठून येतात? रिॲक्टरमधल्या ॲटमपासूनच येतात. जेवढे रिॲक्टरमध्ये काय असतात? पार्टिकल्स असतात किंवा ॲटम्स असतात, तेवढेच कुठे येतात? प्रोडक्टमध्ये येतात. म्हणजे काय होतं? फक्त रिअरेंजमेंट होते. म्हणजे काय? फक्त ॲटमची जागा बदलते. येते लक्षात. बाकी बाहेरून काही येत नाहीये. लक्षात राहू देत. बघा नेक्स्ट. तर बघूयात पहिल्यांदा हाऊ कंपाऊंड फॉर्म्स. कंपाऊंड इज अ सबस्टन्स फॉर्म बाय 2 or more elements are chemically joined. लक्षात राहू देत. 2 किंवा 2पेक्षा जास्त एलिमेंट जर काय झाले? जॉईन झाले. फॉर एक्झाम्पल शिकलो आपण H2O, काय हायड्रोजन एलिमेंट आहे, O काय आहे? ऑक्सिजन एलिमेंट आहे. दिस 2 एलिमेंट जॉईन टुगेदर टू फॉर्म अ कंपाऊंड. हे 2 एलिमेंट काय झाले? एकमेकाला जॉईन झाले आणि काय तयार झाला? कंपाऊंड तयार झाला. म्हणजे कंपाऊंड कसा तयार होतो? बाय जॉईनिंग 2 or more elements टुगेदर इन अ फिक्स प्रोपोर्शन. त्याचं प्रोपोर्शन म्हणजे प्रमाण सुद्धा कसं आहे? फिक्स आहे. H2Oच बघा ना. H2O मध्ये काय आहे? 2 ॲटम्स ऑफ हायड्रोजन अँड 1 ॲटम ऑफ ऑक्सिजन, 2:1. हे प्रोपोर्शन काय आहे? फिक्स आहे. वेन द एलिमेंट्स आर जॉईंट द ॲटम्स लूज देअर इंडिव्हिज्युअल प्रॉपर्टीज अँड हॅव डिफरंट प्रॉपर्टीज फ्रॉम द एलिमेंट्स दे आर कंपोज्ड ऑफ. लक्षात राहू देत. आणि ज्यावेळी कंपाऊंड तयार होतो त्यावेळी द ओरिजिनल प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट्स आर टोटली चेंजेस अँड न्यू सबस्टन्स विथ न्यू प्रॉपर्टीज आर फॉर्म्ड. बघा, H2O बघा, हायड्रोजन इटसेल्फ बर्न. हायड्रोजन स्वतः पेटतो. ऑक्सिजन सपोर्ट्स बर्निंग. ऑक्सिजन काय करतो? बर्निंगला सपोर्ट करतो. एक हायड्रोजन स्वतः पेटतो, ऑक्सिजन पेटायला मदत करतो. वेन दिस 2 एलिमेंट्स कंबाईन्स टुगेदर. हे 2 एकत्र येतात आणि काय तयार होतं? H2 वॉटर तयार होतं. द वॉटर इज युज्ड टू एक्सटिंग्विश अ फायर. म्हणजे काय? आग विझवण्यासाठी काय लागतं आपल्याला, किंवा कशाचा वापर करतात? पाण्याचा वापर करतात. एवढ्या प्रॉपर्टीज काय होतात? त्यांच्या चेंज होतात. कोणाच्या? सबस्टन्सच्या, कंपाऊंड तयार झाल्यानंतर किंवा एलिमेंटच्या कंपाऊंड तयार झाल्यानंतर. केमिकल फॉर्म्युला इज यूज टू क्विक शो द कंपोजिशन ऑफ कंपाऊंड. आणि प्रत्येक वेळी असं म्हणणार नाही आपण की 2 ॲटम्स ऑफ हायड्रोजन कम्स टुगेदर, 1 ॲटम ऑफ ऑक्सिजन कम्स टुगेदर टू फॉर्म अ कंपाऊंड, देन मॉलिक्युल ऑफ वॉटर इज फॉर्म्ड. असं एवढं किचकट म्हणत नाही. त्यापेक्षा त्यांचे काय यूज करतात? सिम्बॉल्स यूज करतात आणि त्यांना
त्यांना आयडेंटिफाय करायला आपल्याला सोपं जातं. लेटर्स, नंबर्स, सिम्बॉल्स येते लक्षात. लेटर्स यूज करतात, नंबर्स यूज करतात. हे नंबर्स आहे ते कशासाठी, हा काय नंबर दाखवतो, ॲटमचा नंबर दाखवतो. ॲटम किती आहेत त्याच्यामध्ये लक्षात येते. लेटर्स, नंबर्स, सिम्बॉल्स आर यूज टू रिप्रेझेंट अँड द नंबर ऑफ एलिमेंट इन इच कंपाऊंड. लक्षात राहू देत की एलिमेंट दाखवण्यासाठी काय यूज करतात, त्यांचे काय यूज करतात, मॉलिक्युलर फॉर्म्युले यूज करतात. बघा, व्हॉट इज द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ साल्ट, काय आहे NaCl, काय आहे NaCl. स्लॅक लॅम्पचं काय आहे, कॅल्शियम हायड्रॉक्साईड CaOH2. वॉटरचं काय H2O, लाईमचा कॅल्शियम ऑक्साईड CaO. लक्षात राहू देत. हे रूल शिकलोत आपण मागच्या वर्षी, येते लक्षात. हे H2O, हे 2 कसं पाहिजे, खालीच पाहिजे, H कॅपिटल पाहिजे, O कॅपिटल पाहिजे. Ca कॅल्शियमचा हा काय सिम्बॉल आहे, C कॅपिटल आहे, एक आहे स्मॉल आहे, पण ऑक्सिजन काय आहे, कॅपिटल आहे. बघा, लाईमस्टोन CaCO3, कॅल्शियम कार्बोनेट म्हणतात, लाईमस्टोनलाच काय म्हणतात, कॅल्शियम कार्बोनेट. लक्षात राहू देत. हे काय आहेत, ह्यांचे मॉलिक्युलर फॉर्म्युले आहेत. ह्या ठिकाणी आपले एक क्वेश्चन काय होतात, संपतात. आता इथून काय होतं, टॉपिक चालू होतो. येतं लक्षात. हे क्वेश्चन आपण बघितलेले आहेत. बघा, इन द प्रिव्हियस स्टँडर्ड वी हॅव लर्न्ड दॅट कंपाऊंड्स आर फॉर्म बाय केमिकल कॉम्बिनेशन ऑफ एलिमेंट्स. शिकलो मागच्या वर्षी की कंपाऊंड कशाने तयार होतात, बाय केमिकल कॉम्बिनेशन ऑफ एलिमेंट्स. वी हॅव ऑल्सो लर्न दॅट इम्पॉर्टंट प्रिन्सिपल ऑफ डाल्टन्स ॲटॉमिक थेअरी इज that molecules of compounds are formed by joining atoms of different elements each other. लक्षात राहू देत. काय शिकलो होतं पुन्हा ह्याच्या आधी की कंपाऊंड तयार होतात कसे, बाय जॉईनिंग इलेमेंट्स. बाय जॉईनिंग इलेमेंट्स काय होतात, इलेमेंट जॉईन होऊन काय तयार होतात, कंपाऊंड तयार होतात. लक्षात राहू देत. बघा, लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन काय बघतो आपण, लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन. बघा, द composition of substance during a chemical change. The fundamental experiments in this regard were prepared by scientists in 18th and 19th century. While doing this, measured accurately the substance used and formed and discovered the laws of chemical combination. येते लक्षात. 19th आणि 18th सेंचुरीमधल्या सायंटिस्टने बरेच रिसर्च केला आणि काय नियम शोधून काढले. कशाचे, केमिकल कॉम्बिनेशनचे. म्हणजे काय, कसं कॉम्बिनेशन असेल, कसे एलिमेंट एकत्र येऊन कंपाऊंड तयार होत असेल हे त्यांनी शोधून काढलं. बघा, द सबस्टन्स आर यूज्ड अँड फॉर्म अँड डिस्कवर्ड द लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन. सायंटिस्ट कुड देन राईट द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ वेरियस कंपाऊंड. आणि त्याच्यानंतर काय केले त्यांनी, वेगवेगळ्या कंपाऊंडचे मॉलिक्युलर फॉर्म्युले लिहिले. लक्षात राहू देत. बघा, ऑन द बेसिस ऑफ डाल्टन्स ॲटॉमिक थेरी, मग आपण डाल्टनची ॲटॉमिक थेरी बघितलेली होती. अँड लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन. हिअर वी शाल व्हेरीफाय द लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन बाय मीन्स ऑफ नॉन मॉलिक्युलर फॉर्म्युले. येते लक्षात. आपण व्हेरीफाय करणार आहोत के लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन. आपल्याला दोनच लॉ आहेत केमिकल कॉम्बिनेशनचे. बघा, इंट्रोडक्शन आहे, आता लॉज पुढे आहेत. त्याच्या आधी एक ॲक्टिव्हिटी बघूयात. बघा, काय आहे, ॲपरेटस, कोनिकल फ्लास्क, टेस्ट ट्यूब, बॅलन्स एटसेट्रा. म्हणजे काय, कोनिकल फ्लास्क पाहिजे, टेस्ट ट्यूब पाहिजे, बॅलन्स एक पाहिजे आपल्याला. त्यानंतर कॅल्शियम क्लोराईड, सोडियम फॉस्फेट, कॅल्शियम ऑक्साईड आणि वॉटर हे काय पाहिजेत आपल्याला, केमिकल्स पाहिजेत. बघा, ॲक्टिव्हिटी फर्स्ट, टेक अ 56 ग्रॅम ऑफ कॅल्शियम ऑक्साईड. काय करायचे, 56 ग्रॅम कॅल्शियम ऑक्साईड घ्यायचे. किती, 56 ग्रॅम इन अ कोनिकल फ्लास्क अँड पुट 18 ग्रॅम वॉटर इन इट. ऑब्झर्व व्हॉट हॅपन, मेजर द मास ऑफ सबस्टन्स फॉर्म, व्हॉट सिमिलॅरिटी डू यू फाइंड, राईट युअर इन्फरन्स. काय घेतलंय, एक कोनिकल फ्लास्क आहे, त्या कोनिकल फ्लास्कमध्ये काय घेतलेलं आहे, 56 ग्रॅम काय घेतलेलं आहे, कॅल्शियम ऑक्साईड घेतलेला आहे. 56 ग्रॅम कॅल्शियम ऑक्साईड घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये काय टाकलेलं आहे, 18 ग्रॅम काय केलेलं आहे, पाणी टाकलेलं आहे. किती टाकलेलं आहे, 18 ग्रॅम पाणी टाकलेलं आहे. लक्षात राहू देत. 18 ग्रॅम पाणी टाकलेलं आहे. म्हणजे काय होणार आहे, दोन्ही सबस्टन्स आपण त्याच्यामध्ये ॲड केलेत. कशामध्ये, त्या कोनिकल फ्लास्कमध्ये. आपण डाल्टन ॲटॉमिक थेअरीमध्ये बघितलं की फक्त काय होतं, ड्युरिंग कंपाऊंड फॉर्मेशन ओनली रिअरेंजमेंट ऑफ एलिमेंट्स टेक्स प्लेस. फक्त एलिमेंट्स काय होते, रिअरेंजमेंट होते. फक्त एलिमेंट ॲटमची रिअरेंजमेंट होते. काय होते, ॲटमची रिअरेंजमेंट. म्हणजे ॲटम फक्त काय होतात, फक्त आपली जागा सोडून दुसरीकडे जातील, दुसरे ॲटम त्या ठिकाणी येतील, एवढंच होतं. इथं लक्षात, बाहेरून दुसरं काही त्याच्यामध्ये मिक्स होत नाहीये. तर काय आहे बघा, की आपण काय केलं की 56 ग्रॅम
कॅल्शियम ऑक्साईड त्या कोनिकल फ्लास्कमध्ये टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये 18 ग्रॅम पाणी टाकलेलं आहे. म्हणजे आपण हे दोन्ही आधी मोजलेलं आहे आणि ते मोजून त्या कोनिकल फ्लास्कमध्ये टाकलेलं आहे. आणि हा टाकल्यानंतर पुन्हा एकदा काय केलेलं आहे, वजन केलेलं आहे. लक्षात राहू देत. बघा बघा किती येणार आहे, 8 टन 8 × 14 5 × 6 किती येणार आहे, 74 ग्रॅम. हे काय येणार आहे, त्याचं वेट येणार आहे. किती येणार आहे, 74 ग्रॅम वेट येणार आहे. हे जेवढं वेट आधी होतं तेवढंच वेट काय होणार आहे, नंतर येणार आहे. म्हणजे काय, जे आधी आपण वजन करून ठेवलं होतं तेवढंच वेट वजन केल्यावरती सुद्धा म्हणजे रिॲक्शन झाल्यानंतर, दोन्ही मिक्स केल्यानंतर रिॲक्शन झाल्यावर नंतर सुद्धा येणार आहे. लक्षात राहू देत. साधं सोपं आहे, काय सुद्धा अवघड नाही आहे. येते लक्षात, येते का लक्षात. बघा नेक्स्ट ॲक्टिव्हिटी आहे, सेकंड ॲक्टिव्हिटी. टेक अ सोल्युशन ऑफ कॅल्शियम क्लोराईड इन अ कोनिकल फ्लास्क. काय करायचं, कॅल्शियम क्लोराईड सोल्युशन कोनिकल फ्लास्कमध्ये घ्यायचं. टाय अ थ्रेड टू द टेस्ट ट्यूब अँड इन्सर्ट इन द कोनिकल फ्लास्क. बघा ॲक्टिव्हिटी आहे तर बघा, टेक अ सोल्युशन ऑफ कॅल्शियम क्लोराईड इन अ कोनिकल फ्लास्क, देन tie a test tube inside the conical flask and add solution of sodium sulfate Na2SO4. Then wet this setup. आणि या सेटअपचा काय करायचं, सगळा वजन घ्यायचं. किती वजन आलं, 300.23 ग्रॅम वेट आलं. देन टिल्ड द कोनिकल फ्लास्क. कोनिकल फ्लास्क काय करायचा, तिरका करायचं. म्हणजे काय होईल, द रिॲक्शन टेक्स प्लेस बिटवीन कॅल्शियम क्लोराईड अँड सोडियम फॉस्फेट. कॅल्शियम क्लोराईड आणि सोडियम फॉस्फेटमध्ये काय होईल, रिॲक्शन होईल. अँड द सबस्टन्स कॅल्शियम सल्फेट अँड सोडियम क्लोराईड फॉर्म्स अँड मीन्स केमिकल रिॲक्शन टेक्स प्लेस. द वेट बिफोर केमिकल रिॲक्शन इज इक्वल टू द वेट आफ्टर केमिकल रिॲक्शन. केमिकल रिॲक्शन व्हायच्या आधी जेवढं वजन होतं तेवढंच वजन कुठे आलं, केमिकल रिॲक्शन झाल्यानंतर सुद्धा आलं. म्हणजे काय चेंज झाला नाहीये, म्हणजे बाहेरून काही सुद्धा आलेलं नाहीये. जेवढं आधी वजन होतं तेवढंच वजन कुठं राहणार आहे, नंतर राहणार आहे. ह्यालाच काय म्हणतात, लॉज ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मॅटर. साधं सोपं आहे, जास्त काय अवघड नाहीये. इन द अबव ॲक्टिव्हिटीज द मास ऑफ द ओरिजिनल मॅटर अँड द मास ऑफ मॅटर न्यूली फॉर्म्ड ॲज अ रिझल्ट ऑफ द केमिकल चेंज आर इक्वल. लक्षात राहू देत की दोन्ही ॲक्टिव्हिटीमध्ये बघितलं की पहिल्यांदा असणारं वजन म्हणजे रिॲक्शन व्हायच्या आधी असणारं वजन आणि रिॲक्शन झाल्यानंतरचं वजन, दोन्ही वजन कशी आली, सारखी झाली. इन 1785 द फ्रेंच सायंटिस्ट अँटोन लॅवायझर इन्फॉर्म फ्रॉम हिज रिसर्च दॅट देर इज नो राइज ऑर ड्रॉप इन द मास ऑफ द मॅटर ड्युरिंग अ केमिकल रिॲक्शन. त्या सायंटिस्टने काय सांगितलं, केमिकल रिॲक्शन होताना वजन वाढत नाही किंवा कमी होत नाही. लक्षात राहू देत, वजन वाढत नाही किंवा कमी होत नाही. लक्षात राहू देत. इन अ केमिकल रिॲक्शन द टोटल मास ऑफ रिॲक्टंट्स इज द सेम ॲज द टोटल मास ऑफ प्रोडक्ट्स. लक्षात राहू देत, रिॲक्शनमध्ये जेवढं मास रिॲक्टंटचं असणार आहे तेवढंच मास कोणाचं असणार आहे, प्रोडक्टचं. समजा रिॲक्टंटचं मास 100 ग्रॅम आलं आणि रिॲक्शन झाल्यानंतर प्रोडक्टचं मास सुद्धा किती येणार आहे, 100 ग्रॅम येणार आहे. लक्षात राहू देत. ड्यू टू केमिकल रिॲक्शन अँड दिस इज कॉल्ड द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन मॅटर. ह्यालाच काय म्हणायचं, लॉ ऑफ कॉन्झर्वेशन मॅटर. म्हणजे काय, रिॲक्शन होण्याआधी रिॲक्टंटचं असणारं वजन आणि रिॲक्शन झाल्यानंतर प्रोडक्टचं असणारं वजन कसं येणार आहे, सारखं येणार आहे. इन अ केमिकल रिॲक्शन द टोटल मास ऑफ रिॲक्टंट्स इज सेम ॲज द टोटल मास ऑफ प्रोडक्ट्स फॉर्म्ड ड्यू टू द केमिकल रिॲक्शन. हिथं आहे बघा, लक्षात राहू देत, वाचा व्यवस्थित, पाठ करा. कारण खूप सोपं आहे, पाठ करायची गरज सुद्धा नाही, एवढं सोपं आहे. काय, इन अ केमिकल रिॲक्शन द टोटल मास ऑफ रिॲक्टंट्स इज सेम ॲज द टोटल मास ऑफ प्रोडक्ट्स फॉर्म्ड ड्यू टू केमिकल रिॲक्शन अँड दिस इज कॉल्ड द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मॅटर. बघा, लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मॅटर सिम्पल आहे. ड्युरिंग अ केमिकल रिॲक्शन मॅटर कॅन नॉट बी क्रिएटेड नॉट ऑर डिस्ट्रॉयड. केमिकल रिॲक्शन होताना आपण मॅटर तयारही करत नाही आणि नष्टही करत नाही, क्रिएटही करत नाही आणि डिस्ट्रॉय करत नाही. इवन दो द मॅटर मे चेंज फ्रॉम वन फॉर्म टू अनदर. फक्त काय होतं, मॅटरचा आपण फॉर्म चेंज करतो, म्हणजे काय, अवस्था बदलतो. येते लक्षात. म्हणजे सॉलिड असेल लिक्विड, लिक्विड असेल सॉलिड, एवढंच येते लक्षात. करू शकतो आपण, काय करू शकत नाही, त्यांना क्रिएट किंवा डिस्ट्रॉय करू शकत नाहीये. द सेम नंबर ऑफ ॲटम्स एक्झिस्ट बिफोर अँड आफ्टर द चेंज टेक्स प्लेस. ॲटमचा नंबर जेवढा आधी होता तेवढाच नंतर आहे. समजा रिॲक्टरमध्ये 10 ॲटम आहेत, रिॲक्शन झाल्यानंतर सुद्धा किती ॲटम असणार आहेत, 10च ॲटम असणार आहेत. ॲटम काय होणार नाहीत, बाहेरून कुठे येणार नाहीत किंवा
ॲटमचे नंबर काय राहणार आहे, कॉन्स्टंट राहणार आहे. लक्षात राहू देत. द नंबर ऑफ ॲटम रिमेन्स कॉन्स्टंट ड्युरिंग रिॲक्शन. लक्षात राहू देत. दॅट्स वाय द वेट बिफोर रिॲक्शन इज इक्वल टू वेट आफ्टर रिॲक्शन. बघा पिक्चरमधून सुद्धा तुम्हाला दिसेल, इज अ केमिकल चेंज नो मॅटर हाऊ बिग बँग मास इज नायदर गेन नॉर लॉस्ट. लक्षात राहू देत की केमिकलला घेऊन आधी उभा आहे, वेट 70 किलो आलेला आहे. केमिकल रिएक्शन झाल्यानं सुद्धा वेट किती आलेलं आहे, 70 किलो आलेला आहे. म्हणजे काय होत नाहीये, नवीन काही सबस्टन्स तयार होत नाहीये. लॉ ऑफ कॉन्झर्वेशन, लॉ ऑफ कॉन्स्टंट प्रपोर्शन. इन 1794 the French scientist Gilles Proust stated the law of constant proportion as the proportion by mass of the constant element in the different samples of compounds are fixed. काय म्हणलंय, पहिला लॉ बघितला, दुसरा बघतोय आपण. द प्रोपोर्शन ऑफ मास, एवढं लक्षात राहू देत. द प्रोपोर्शन ऑफ मास ऑफ द कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट इज द डिफरंट सॅम्पल्स ऑफ कंपाऊंड्स इन फिक्स्ड. काय म्हणलंय, जे प्रपोर्शन आहे इलेमेंटचं, कंपाऊंडमध्ये इलेमेंटचं जे प्रपोर्शन आहे, कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट म्हणजे जे घटक इलेमेंट आहेत त्यांचं प्रपोर्शन कसं आहे, फिक्स आहे. त्यांचं प्रपोर्शन कसं आहे, फिक्स आहे. बाय वेट म्हणजे कसं, वजनाने काय आहे त्यांचं प्रपोर्शन, काय आहे, फिक्स आहे. द प्रपोर्शन ऑफ मास ऑफ कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट इज फिक्स्ड samples of compound fixed in the different samples of a compound is fixed. For example, the proportion of mass of hydrogen and oxygen in water is obtained from any source 1:8. लक्षात राहू देत. वॉटर्स आणि वॉटरमध्ये हायड्रोजन ऑक्सिजनचं प्रपोर्शन कसं आहे, 1:8. दिस मीन्स 9 ग्रॅम ऑफ वॉटर इज फॉर्म्ड बाय केमिकल कॉम्बिनेशन ऑफ 1 ग्रॅम ऑफ हायड्रोजन अँड 8 ग्रॅम ऑफ ऑक्सिजन. लक्षात राहू देत. काय म्हणलंय, द प्रोपोर्शन ऑफ कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट प्रेझेंट इन अ कंपाऊंड इज फिक्स्ड बाय वेट. जे कॉन्स्टिट्युएंट आहेत कंपाऊंडमधले त्यांचं वजनानुसार प्रोपोर्शन कसं असतं, फिक्स असतं. किंवा इथं म्हणल्याप्रमाणे प्रोपोर्शन बाय मास ऑफ द कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट इन द डिफरंट सॅम्पल्स ऑफ अ कंपाऊंड इज फिक्स्ड. लक्षात राहू देत. पहिल्यांदा एक्झाम्पल घेतलंय, 9 ग्रॅम इज वॉटर इज फॉर्म बाय कंबायनिंग 1 ग्रॅम ऑफ वॉटर अँड 8 ग्रॅम ऑफ ऑक्सिजन. लक्षात राहू देत. सिमिलरली द प्रोपोर्शन ऑफ मास ऑफ कार्बन, proportion of mass of carbon and oxygen is fixed in carbon dioxide. बघा लक्षात राहू देत, is 3:8 means 44 gram of carbon dioxide form. There is a 12 gram of carbon and 32 gram of oxygen. लक्षात राहू देत. 44 ग्रॅम कार्बन कसा तयार होईल, जेव्हा 44 ग्रॅम कार्बन डायऑक्साईड केव्हा तयार होईल, ज्यावेळी 12 ग्रॅम कार्बन आणि 32 ग्रॅम ऑक्सिजन काय येईल, एकत्र येईल. म्हणजे प्रोपोर्शन काय जाईल, 3:8. लक्षात राहू देत. देन बघा एक एक्झाम्पल दिलंय. बघा काय होतं, एक H2 मॉलिक्यूल कसा तयार होतो, 1 ग्रॅम ऑफ हायड्रोजन अँड 8 ग्रॅम ऑफ ऑक्सिजन एकत्र येऊन काय तयार होतो, 9 ग्रॅमचा एक वॉटर मॉलिक्यूल काय होतो, तयार होतो. द नेक्स्ट बघा ह्या दोघांमधला डिफरन्स बघूयात. बघा डिफरन्स बघूयात. लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास अँड लॉ ऑफ डेफिनाइट प्रोपोर्शन. बघा पहिल्यांदा लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर डिस्ट्रॉइड इन अ केमिकल रिएक्शन. केमिकल रिएक्शन होताना मास काय होत नाहीये, आपण तयारी करू शकत नाही किंवा डिस्ट्रॉय करू शकत नाही. आपण शिकलो दारी डाल्टनची ॲटॉमिक थेरी, द रिअरेंजमेंट ऑफ ॲटम्स टेक्स प्लेस. लक्षात राहू देत. मास कॅन नॉट बी क्रिएटेड नॉर डिस्ट्रॉइड इन अ केमिकल रिएक्शन, किंवा त्यालाच दुसऱ्या पद्धतीने काय म्हणतो, फॉर एनी केमिकल प्रोसेस, कोणत्याही केमिकल प्रोसेसमध्ये, कोणत्याही केमिकल रिएक्शनमध्ये, इन अ क्लोज सिस्टीममध्ये द मास ऑफ रिॲक्टंट मस्ट बी इक्वल टू द मास ऑफ प्रोडक्ट. जेवढं मास रिॲक्टंटचा आहे तेवढंच मास कशाचं असणार आहे, प्रोडक्टचं. लक्षात राहू दे. रिॲक्टंटमध्ये काय माहिती आहे आपल्याला, द सबस्टन्स दॅट टेक पार्ट इन अ केमिकल रिॲक्शन आर कॉल्ड रिॲक्टंट अँड प्रोडक्ट म्हणजे काय, सबस्टन्स फॉर्म ॲज अ रिझल्ट ऑफ केमिकल रिॲक्शन. त्यानंतर बघा एक एक्झाम्पल आहे, 44 ग्रॅम ऑफ कार्बन डाय ऑक्साईड. 44 ग्रॅम ऑफ कार्बन डाय ऑक्साईड काय होतं, 44 ग्रॅम कार्बन डायऑक्साईड तयार होतो. कसे, बाय combining 12 gram carbon and 32 gram oxygen. Then next law of definite proportion. In a
chemical compound always consist of the same elements combined together in the same ratio. केमिकल कंपाऊंड मध्ये जे केमिकल कंपाऊंड ऑलवेज कन्सिस्ट ऑफ द सेम एलिमेंट कंबाईन टुगेदर इन अ सेम रेशो. केमिकल कंपाऊंड मध्ये काय होतात, एलिमेंट एकत्र येतात कशा, एका ठराविक अशा रेशोने, लक्षात राहू देत की केमिकल कंपाऊंड मध्ये एलिमेंट काय होतात, एकत्र येतात ठराविक अशा रेशोने, लक्षात राहू देत. बघा, इरिस्पेक्टिव्ह ऑफ मेथड ऑफ प्रिपरेशन और द सोर्स फ्रॉम वेअर इट इज टेकन. बघा, शिकलो आपण 1 molecule ऑफ कंपाऊंड ऑफ वॉटर कंटेन्स सेम रेशो ऑफ हायड्रोजन ऑक्सिजन. 9 grams ऑफ वॉटर फॉर्म्स बाय कंबाइनिंग 9 grams of water is formed by combining 1 gram of hydrogen and 8 gram oxygen. लक्षात राहू दे, proportion 1:8 आहे, ॲक्च्युली twice H2 आहे, येते लक्षात. बघा, द नेक्स्ट इंट्रोडक्शन टू सायंटिस्ट, एवढं महत्त्वाचं बघूयात. बघा, अँटोनी लेवायझर काय काय, बघा, फ्रेंच सायंटिस्ट, फादर ऑफ मॉडर्न केमिस्ट्री, सबस्टॅन्शियल कॉन्ट्रीब्युशन इन द फील्ड ऑफ केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इकॉनॉमिक्स. काय केलं त्याने ते बघतोय आपण थोडक्यात. नॉमेनक्लेचर ऑफ ऑक्सिजन हायड्रोजन, then showed that matter combines with oxygen during combustion, was the first to accurate weighting technique, weight mass reactants products in a chemical reaction, then discovered that water is made up of hydrogen oxygen. पहिल्यांदा त्याने सांगितलं वॉटर कशापासून बनलेलं आहे, हायड्रोजन ऑक्सिजन बनलेलं आहे. फर्स्ट रायटर ऑफ द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास इन अ केमिकल रिएक्शन. कॉन्झर्वेशन ऑफ मास हा पहिल्यांदा ह्यानेच शोधून काढलेला आहे. असाइन सिस्टमॅटिक नेम्स टू द कंपाऊंड सल्फ्युरिक ऍसिड, कॉपर सल्फेट आणि सल्फाइट. देन authored the first book of modern chemistry, elementary treatise on chemistry in 1789, studied the elements such as oxygen, hydrogen, nitrogen, phosphorus, mercury, zinc and sulfur. येते लक्षात. अशा प्रकारे हा टॉपिक काय होतो, संपतो. 2 महत्त्वाचे लॉज आहेत, तेवढे लॉज व्यवस्थित करा, येते लक्षात. तेवढे खूप खूप महत्त्वाचे आहेत. भेटूयात पुढच्या पार्टमध्ये. आशा आहे तुम्हाला समजलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रापर्यंत पोचवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.